जवळजवळ 10 वर्षांचा असताना येतात गेली सातेरी माणसामध्ये पायाकडे सातेरी माची पायाकडे येत सगून अंगले जीवनभर सार्थक झाले असा बाळेमठाचा नाव येता जाया पूजा हो पळता ती भयंकर वैभवान जाता गाणी असतात हे असतात आणि आनंद मिळता त्याचप्रमाणे आरतीचेही बी भयंकर आनंद मिळता आरती जो घुमटांचे ते करतात ते फोनसारखे असतात हो आता सुद्धा न चुकता आरती करून माही निघता होता ही जायपूर 112वी जायपूरला नौका वाहन आमी हे केल्लें आसा रेडी केल्लें आसा सगळ्या लोकांक खबर आसा लोकांनी पळयल्लें आसा लोक त्याचो स्वाद घेतात ही जायपूर जावपाचो उद्देश 1914 एक हांगा मोठी साथ येयली गोंय म्हणजे मांडवाळात येयली तेन्ना आमचे सगळे कुटुंब जाणटेले एक जावन सभा मंडपान चौकार वचून तेंच्यांनी सगळ्यांनी गाराणे घातले की ही साथ वयची सगळे लोक बरे जावचे सगळे एक निवळ जाल्या आणि तेन्ना पासून ही जायापूजा सुरू जाली आयज ही 112वी जायापूजा कोरोनाच्या काळात सुद्धा आमी जायापूजा चालू दवरली आणि कमिटीन आमकां खूब सपोर्ट केला आणि आज पर्यंत सपोर्ट करता ही संस्था समाज हो करता आणि ही पद्दत फुडें वता.